समीर बसमधून उतरला आणि तो आजोळच्या घराकडे चालू लागला. जवळजवळ 11 वर्षांनी तो त्याच्या आजोळी येत होता. त्याच्या लहानपणी तो दर उन्हाळ्याच्या सुट्टीत आजोळी यायचा आणि शाळा सुरू होईपर्यंत आजोळी राहायचा. दिवसभर मित्रांसोबत खेळणे, उड्या मारणे, दुपारी पोहायला जाणे आणि संध्याकाळी गावभर भटकणे हे त्याचं पूर्ण उन्हाळभर चालू असायचं. तो त्याच्या आजोळच्या घरी पोहोचला. त्याचं जंगी स्वागत झालं. आजूबाजूचा परिसर खूप बदलला होता, पण त्याच्या मामाचं घर अगदी आहे तसं होतं. त्याच्या आवडीचे सर्व पदार्थ आज केले होते. सकाळपासून मामी आणि आजी त्यासाठी खपत होत्या. त्याने जेवणावर ताव मारला आणि डाराडूर झोपी गेला. दुसऱ्या दिवशी त्याने गावात जाऊन सर्व जुनी मित्रमंडळी जमवली. तसे हे सर्व त्याला मुंबईला भेटले होते. त्यांची गाठ भेट होत होती, पण गावात आज 11 वर्षांनी भेटत होते. त्यांचे दिवस मजेत जात होते. फिरणे, क्रिकेट खेळणे, पोहणे आणि रात्री पुलावर भेटून रात्रभर गप्पा मारणे हे उद्योग सुरू झाले. अशाच एका रात्री तो पुलावर मित्रांसोबत गप्पा मारत होता. खूप उशीर झाला होता आणि त्याला खूप झोप पण येत होती. त्याने घरी जायचे ठरवले आणि तो म्हणाला, चला मी निघतो, उद्या भेटूया पुलावर. त्यावर सगळे आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागले आणि त्याचा एक मित्र म्हणाला, अरे समीर, तुला माहिती नाही का, उद्या चैत्र अमावस्येचा आठवडा चालू होत आहे. रात्री पुलाजवळ तर सोड, कोणी घराच्या बाहेर पण पडत नाही. समीरला आश्चर्य वाटलं. हे सारं तो पहिल्यांदा ऐकत होता. तो म्हणाला, का कोण बाहेर पडत नाही? काय होतं या आठवड्यात हे तुला जास्त माहिती असलं पाहिजे. 11 वर्षांपूर्वी तुझ्या घरात ती घटना झाली, विसरलास का? त्यामुळे तुझ्या आईने तुला कधीच इथे येऊ दिलं नाही. पण त्याचा या चैत्र अमावस्येच्या आठवड्याशी काय संबंध? ते तू घरी जाऊन तुझ्या घरच्यांना विचार. तसाही खूप उशीर झाला आहे, आम्ही निघतो. असं म्हणून ते सर्वजण निघून गेले आणि समीर त्यांच्या बोलण्याचा विचार करत घरी पोहोचला. तो घरी पोहोचला. त्याने सगळ्यांना झालेला प्रकार सांगितला आणि त्याबद्दल विचारलं. तेव्हा त्याचा मामा त्याला सांगू लागला, फार वर्षांपूर्वी. त्याला हे सांगायची गरज आहे का? तो अजून लहान आहे. त्याच्या आईला समजलं तर काय बोलेल ती? आजी मामाला थांबवत म्हणाली, कधी ना कधी त्याला समजणार आहे, मग आता का नाही? त्याला अंधारात ठेवण्यापेक्षा त्याला सांगितलं तर तो सुरक्षित राहील. आणि आजीकडे दुर्लक्ष करून मामा समीरला सांगू लागला, फार वर्षांपूर्वी गावात एक लग्न होतं. मंडप सजला होता, मंडळी जमली होती, नवरीसुद्धा तयार झाली होती. सर्वजण आता फक्त नवऱ्या मुलाची वाट पाहत होते. नवरा मुलगा वरात घेऊन येत होता. सारे आनंदात होते. ढोल ताशा पिपाणीच्या गजरात वरात येत होती. वरात गावाबाहेरच्या त्या पुलावर पोहोचली. त्यांचे स्वागत करायला नवरीकडची मंडळी देखील गावाच्या वेशीवर पोहोचली. पुलावर नाचगाणं चालू होतं. नवरीकडची मंडळी देखील कौतुकाने ते पाहत होती. तेवढ्यात पाण्याचा एक लोंढा आला आणि सर्व वरात काही कळायच्या आत त्यात वाहून गेली. पापणी लवायच्या आत असलेली वरात नाहीशी झाली. नदीत गडप झाली. वरच्या डोंगरात कुठेतरी ढगफुटी झाली होती आणि त्याचाच तो पाण्याचा लोंढा इथे पुलावर आला होता. क्षणात होते असं नव्हतं झालं. लग्नघर मयतघर झालं. लग्न होण्याच्या आधीच नवरीला वैधव्य आलं. पाणी ओसरल्यानंतर खूप शोधाशोध झाली, पण कोणी सापडलं नाही. काही दिवसांनी एकाचे मुडदे सापडायला सुरुवात झाली. वरातीतलं कोणीच वाचलं नाही. काही दिवसांनी चैत्र अमावस्येला पुलाजवळून आवाज यायला लागले. पुलाजवळ पेटत्या मशाली दिसल्या. ढोल ताशा यांचा आवाज यायला लागला. अख्खी रात्र गावाने जागून काढली. सकाळी ज्याच्या त्याच्या तोंडी हीच गोष्ट. त्या नवरी मुलीच्या घरी मात्र वेगळीच गडबड सुरू होती. ती नवरी मुलगी कुठे भेटतच नव्हती. खूप शोधाशोध, पण त्या मुलीचा कुठेही पत्ता लागला नाही. सगळ्यांच्या मनात एकच शंका दाटून आली, ती पुलाजवळ तर गेली नाही ना? पुलाजवळ शोधाशोध सुरू झाली. कोणाला काहीच सापडलं नाही. तेवढ्यात एक किंकाळी ऐकू आली. पुलाच्या खालच्या बाजूला एक डबकं होतं. तिथून तो आवाज येत होता. सर्वजण तिथे धावत गेले. समोरचं दृश्य पाहून सर्वांचेच हातपाय गळाले.
त्या डबक्यात त्या मुलीचं पाण्याने फुगलेलं शरीर तरंगत होतं. त्यानंतर तर ही प्रथा पडल्याप्रमाणे सुरू झालं. दरवर्षी चैत्र अमावस्येच्या बरोबर एका आठवड्यानंतर तिथे एक तरी बळी जातोच. मागच्याच वर्षी तुझा जवळचा मित्र होता ना रमेश, त्याचा बळी गेला. आणि 11 वर्षांपूर्वी तुझ्या छोट्या मामाचा बळी त्याच पुलावर गेला. तो गेला आणि तुझ्या आईने तुला त्याच भीतीपोटी परत पाठवलं नाही. आम्हीच तुला मुंबईला येऊन भेटू लागलो. अरे मामा, तुम्ही यार कुठल्या जगात राहता? कधीतरी त्या पुलावर वऱ्हाड गडप झालं म्हणून आज माणसं मरतात. मला याच्यावर विश्वास नाही आहे. तुझा नाही पण आमचा आहे. हा एक आठवडा रात्री कुठेही बाहेर जायचं नाही. कितीही आवाज ऐकू आले तरी दरवाजा खिडकी उघडायची नाही. हे जर मान्य असेल तरच इथे थांब, नाहीतर मी उद्याच तुला मुंबईला सोडून येतो. तुम्ही लोक तर मला घालवायला निघालात. ठीक आहे, नाही जात कुठे बाहेर. बरं, तसं नाही रे, तुझी काळजी वाटते म्हणून बोललो. इतक्या वर्षांनी गावी आला आहेस, तुझ्यावर कुठल्या अशुभाची सावली पडायला नको. एवढं म्हणून सारे झोपायला निघून गेले आणि समीर त्यांच्या बोलण्यावर विचार करत बसला. त्याला याच्यावर बिलकुल विश्वास नव्हता, पण त्याला इतक्यात मुंबईला पण जायचे नव्हते. त्याने गुपचूप ह्या प्रकरणाचा निकाल लावायचं ठरवलं. दुसरा दिवस उजाडला. दिवस नेहमीसारखा मजामस्ती करत त्याने घालवला. रात्री सूर्यास्ताच्या आत तो घरी आला. तशी सक्त ताकीदच दिली होती मामाने. आज चैत्र अमावस्येची रात्र होती. त्याच्या घरी आजीने दहीभाताचा नैवेद्य केला आणि तो दहीभात घराच्या भोवती टाकून गारवा केला. दहीभाताच्या गारव्याने भूतप्रेत घरात येऊ शकत नाही अशी त्याच्या आजीची धारणा होती. एव्हाना त्याची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. तो नेहमी माळ्यावरच्या खोलीत झोपायचा. तिथे तो एकटाच झोपायचा. बाकी सगळे खालच्या खोलीत झोपत. माळ्यावरच्या त्या खोलीला एक खिडकी होती, जिथून तो पूल स्पष्टपणे दिसायचा. तिथून रात्री नजर ठेवायची असं त्याने ठरवलं. पण रात्र होताच त्याला झोप आली आणि तो झोपी गेला. तेवढ्यात कसल्याच्या आवाजाने त्याला जाग आली. खूप विचित्र आवाज होता. त्याने घड्याळात वेळ बघितली. रात्रीचे 12 वाजले होते. अचानक त्याला एक भेसूर आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज बाहेरून येत होता. त्याने खिडकी उघडून बाहेर पाहिलं आणि जे दिसलं त्याने त्याचं भानच हरपलं. भीतीची एक लहर त्याच्या शरीरातून गेली. जे दिसतंय ते खरं आहे की स्वप्न हे त्याला कळत नव्हतं. त्याच्या खिडकीतून दिसणाऱ्या त्या पुलावर पेटत्या मशाली नाचत होत्या. कोणीही दिसत नव्हतं, पण मशाली मात्र मागे पुढे सरकत तिथेच नाचत होत्या. आणि तो भेसूर आवाज तो मात्र वाढत चालला होता. तो पूल हळूहळू जवळ येतोय असं त्याला भास होऊ लागलं. तो आवाज वाढत चालला होता. कानात बोटं घातली तरी तो आवाज एकदम स्पष्ट ऐकू येत होता. हळूहळू त्या मशाली स्पष्ट दिसायला लागल्या. त्यांचा आकार देखील आता मोठा होत होता आणि अचानक त्या मशाली गायब झाल्या आणि तो त्याच्या अंथरुणामध्ये बेशुद्ध होऊन पडला. सकाळ झाली. समीर अजून का नाही उठला ते बघायला त्याचा मामा त्याच्या खोलीत आला, तर समीर अजून अंथरुणावर पडलेला होता. मामाने त्याला उठवण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अंगाला हात लावल्यावर मामाला कळालं की समीर तापाने फणफणलाय. त्याच्या अंगाला हात लावला तरी चटका बसत होता. मामा धावत खाली गेला आणि आजीला समीरकडे लक्ष द्यायला सांगितलं. मामा डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी समीरला तपासले, त्याला औषध दिलं आणि ताप दुपारपर्यंत उतरेल असं सांगितलं आणि नाही उतरला तर कळवायला सांगितलं. मामा आणि आजी समीरजवळ बसून होते. दुपारपर्यंत समीरचा ताप उतरला आणि संध्याकाळपर्यंत त्याला बरं वाटायला लागलं. तरी पण तो त्याच्या पलंगावरच झोपून राहिला. ताप उतरला पण त्याला अशक्त वाटत होतं. काल रात्री त्याने जे पाहिलं ते त्याने कुणालाही सांगितलं नव्हतं. ते खरं होतं की भास हे त्याचं त्यालाच समजलं नव्हतं. जोपर्यंत तो या गोष्टीचा छडा लावणार नव्हता तोपर्यंत याबद्दल कोणाला काहीच सांगणार नव्हता. रात्र झाली. जेवण करून औषध घेऊन समीर झोपी गेला. काल रात्रीप्रमाणे बरोबर 12च्या ठोक्याला त्याला कसल्याच्या आवाजाने जाग आली. पण हा आवाज काल सारखा नव्हता. तो लांबून येत नव्हता. हा आवाज खूप जवळून येत होता. कुणीतरी टोकदार नखांनी जमीन ओरबडावी असा आवाज येत होता. खिडकी उघडण्याची त्याची हिंमत होत नव्हती.
पण त्याच्या लक्षात आलं आवाज खोलीतूनच येत होता. तो झटकन उठला आणि खोलीचे दिवे लावले, पण काहीच नव्हतं. त्याने सगळीकडे पाहिलं पण काहीच नव्हतं. त्याने आवाजाकडे लक्ष केंद्रित केलं तेव्हा त्याला कळालं हा आवाज त्याच्या पलंगाखालून येत होता. त्याने बॅटरी घेतली आणि हळूहळू पलंगाच्या जवळ गेला. त्याने थरथरत्या हाताने पलंगावरची चादर वर केली आणि आवाजाच्या दिशेने बॅटरीचा प्रकाश टाकला. आणि जे पाहिलं त्याने तो भीतीने जागीच स्तब्ध झाला. त्याच्या समोरचं दृश्य खूप किळसवाणं होतं. त्याच्या पलंगाखाली एक म्हातारी बाई बसली होती. अंगावर जेमतेम कपडे होते. कातडी हाडांना चिटकली होती. तिच्या शरीरात रक्त आणि मांस उरलंच नव्हतं असंच वाटत होतं. तिचा चेहरा तिच्या केसांनी लपला होता आणि नखांनी ती त्याच्या पलंगाखालची जमीन ओरबडत होती. बॅटरीचा प्रकाश पडताच तिचे डोळे चमकले आणि तिच्या चेहऱ्यावर एक विक्षिप्त हसू आलं. काही कळायच्या आत तिने समीरवर झेप घेतली आणि समीर किंचाळत मागच्या भिंतीवर जाऊन आदळला. त्याच्या आवाजाने त्याचा मामा वरती आला. त्याने समीरला शांत केलं. समीरने डोळे उघडले आणि पूर्ण खोलीवर पाहिलं. खोलीत त्याला आणि मामाला सोडून कोणीही नव्हतं. समीर अडखळत टेबलाजवळ गेला आणि घटघट करत तांब्यातलं पाणी संपवलं. मामाने त्याला विचारलं, काय झालं? काय इतक्या मोठ्याने ओरडलास? समीरने घडलेला सर्व प्रकार मामाला सांगितला. त्यावर मामा म्हणाला, तुला भास झाला असेल. असे म्हणून दोघे पलंगाखाली पाहू लागले, पण तिकडे काहीच नव्हतं. ना ती म्हातारी बाई ना काही ओरबडल्याचे निशाण. अचानक समीरला छातीवर काहीतरी जळजळल्यासारखं वाटू लागलं. त्याने शर्ट काढून आरशात पाहिलं तर त्याच्या छातीवर कोणीतरी नखांनी ओरबडावे तसे निशाण आले होते. ते मामाला दाखवत तो म्हणाला, अजूनही तुला वाटतं मला भास झाला असेल? मामा त्यावर काही बोलला नाही. मग समीरने त्याला काल घडलेला प्रकारही सांगून टाकला. मामा भीतीने थरथरू लागला. तो त्याच्या अंगावर ओरडत म्हणाला, हे तू मला आता सांगतोयस? सकाळीच का नाही सांगितलंस? असं म्हणून तो विचारात गळून गेला. पुन्हा बळी, तो पण आपल्या घरातून? नाही, हे शक्य नाही. हे थांबवायला हवं. असं मामा मनात विचार करू लागला. ती रात्र दोघे झोपले नाहीत. ती रात्र दोघांनी जागून आणि विचार करत काढली. सकाळी मामाने ही सर्व हकीकत आजी आणि मामीला सांगितली. त्या दोघीही विचारात पडल्या. काय करावं हे कुणालाच सुचत नव्हतं. असाच सर्व दिवस गेला. रात्र झाली. रात्री मामा समीरसोबत त्याच्या खोलीत झोपला. खूप वेळाने दोघांना झोप लागली आणि दोघे गाढ झोपी गेले. आज रात्री परत समीरची झोप कसल्याशा आवाजाने मोडली. त्याने मामाला पण हलवून जागे केलं. मामाला पण तो आवाज ऐकू येत होता. कुणाच्या तरी चालण्याचा आवाज येत होता. पहिल्यांदा एका माणसाच्या, नंतर दोन, असं करत करत खूप सारी माणसं एका दिशेने चालत यावी असा आवाज यायला लागला. समीरने खोलीभर पाहिलं. खोलीत अंधार होता. काही दिसत नव्हतं. तेवढ्यात फट करून दरवाजा उघडला आणि धडधड करत माणसाचा समूह त्या दरवाजाने त्या खोलीत शिरायला लागला. पांढरे कपडे घातलेल्या त्या माणसांची केस आणि त्वचा सुद्धा पांढरी होती. डोळ्यांच्या जागी डोळे नव्हतेच. तिथे होती ती फक्त रिकामी खोबणी. माणसांची गर्दी त्या खोलीत घुसत होती. ती खोली पूर्णपणे त्या माणसांनी भरून गेली. समीर आणि त्याच्या मामाच्या तोंडून एक किंकाळी बाहेर पडली. आजी आणि मामी धावत वर आल्या आणि खोलीचे दिवे लावले. खोली आता रिकामी होती. ती सारी माणसं गायब झाली होती. ही रात्र सुद्धा अशीच त्यांनी जागून काढली. सकाळी आजीने मामा आणि समीरला तयार होण्यास सांगितलं व ती त्या दोघांना घेऊन मंदिरात गेली. त्या पुलाच्या पलीकडे वरच्या बाजूला हे शंकराचं खूप जुनं भव्य हेमाडपंथी बांधकाम असणारं मंदिर होतं. त्या मंदिरात आजी त्यांना घेऊन गेली. तिथे एक सिद्ध साधू वास्तव्यास आले होते. ते ह्या संकटातून आपल्याला नक्की बाहेर काढतील अशी आजीची पूर्ण श्रद्धा होती. आजीने बाबांना पूर्ण हकीकत ऐकवली. त्यावर बाबा काही वेळ ध्यान करून म्हणाले, तुझ्या घरावर गंडांतर आले आहे. त्या वऱ्हाडाची काळी सावली तुझ्या घरावर पडली आहे. ती दूर करण्यासाठी एकच उपाय आहे, महामृत्युंजय मंत्र.
त्याचा तुझ्या घरी नित्यपाठ कर. ज्या घरात हा पाठ होतो त्या घराची रक्षा स्वयं शिवसूत करतात. त्या घरात काळ प्रवेश करू शकत नाही. मी तुला दिव्य माती देतो, त्यापासून एक शिवलिंग तयार कर. ते देवघरात ठेव आणि त्याच्यासमोर बसून ओम त्र्यंबक आणि त्या घरात बसून ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम या महामृत्युंजय मंत्राचा जाप कर. शिव कल्याण करू. ओम नमः शिवाय. त्यानंतर बाबांनी समीरला जवळ बोलावलं आणि त्याच्या हातात एक 11 गाठी असणारा काळा धागा बांधला आणि म्हणाले, बाळ, तुझ्यावर त्या वाईट शक्तींची सावली आहे. ती तुला सहजासहजी सोडणार नाही. ती तुला आकर्षित करण्याचा प्रयत्न करेल, तुला जवळ बोलावेल, तेव्हा हा धागा तुझी रक्षा करेल. पण हा धागा कधीही हातातून काढू नकोस. कधी वाटलं आता सर्व संपलं तर त्या शिवाचा धावा कर. हे महामृत्युंजय मंत्र म्हण. तो भोळा साम तुझी नक्की मदत करेल. माते, 3 रात्री गेल्या, अजून 4 रात्री ह्याला जप. मग तुझ्या घरावरचं हे गंडांतर दूर होईल. तिघे घरी पोहोचले. बाबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मातीपासून शिवलिंग तयार केले आणि ते देव्हाऱ्यात स्थापन करून त्याची पूजाविधी सुरू केली. सोबत महामृत्युंजय मंत्राचा जाप सुरू केला. ते बारीबारीने जपासाठी बसू लागले. अशा प्रकारे त्यांनी सलग जाप सुरू ठेवला. 3 रात्री निघून गेल्या. कोणताही आवाज नाही की भास नाही. त्यांचं घर प्रसन्न वातावरणाने भरून गेलं. असं वाटलं की ती वाईट सावली या घरापासून दूर गेली. आज शेवटची रात्र. आज जर वाचले तर हे गंडांतर कायमचं दूर होणार. त्यांनी जप चालू ठेवला. रात्र झाली. आता आजी जपासाठी बसली. समीर पण त्याच्या खोलीत बसला होता. जवळच मामा झोपला होता. खालून आजीच्या जपाचा आवाज येत होता. अचानक तो आवाज बंद झाला. वातावरणात स्मशान शांतता पसरली. समीर उठला आणि मामाला उठवायचा प्रयत्न करू लागला, पण मामा काही उठत नव्हता. तो गाढ झोपेत गेला होता. समीर जिना उतरून हळूहळू खाली आला. आजी देखील भिंतीला टेकून गाढ झोपी गेली होती. देव्हाऱ्यातील नंदादीप विझला होता, त्यामुळे देव्हाऱ्यात पूर्णपणे अंधार झाला होता. तो देव्हाऱ्यात नंदादीप पेटवायला पुढे सरसावला. तोच त्याला आवाज ऐकू आला. कोणाच्या तरी बोलावण्याचा आवाज. खूप ओळखीचा आवाज होता, पण कोणाचा हे त्याच्या लक्षात येत नव्हतं. अचानक त्याचे पाय त्या आवाजाच्या दिशेने चालू लागले. त्याचं मन नाही म्हणत होतं. त्या ठिकाणी खतरा होता, पण त्याचे पाय त्याचं ऐकत नव्हते. त्याचे पाय त्याला पुलाच्या दिशेने घेऊन जात होते. तो त्यांना रोखण्याचा प्रयत्न करत होता, पण काही फायदा होत नव्हता. तो पुलावर पोहोचला आणि जागीच खिळून राहिला. त्याला हालचालसुद्धा करता येत नव्हती. तेवढ्यात पुलाच्या दोन्ही बाजूला एका रांगेत मशाली पेटल्या. त्याला अचानक आवाज ऐकू येऊ लागले. वाजंत्रीचा आवाज, सनईचा आवाज, ढोल, घुंगरू यांचे आवाज आता येऊ लागले होते. तेवढ्यात त्याला मशालीच्या प्रकाशात ते दिसले आणि भीतीची एक लहर त्याच्या अंगातून गेली. समोरून ती वरात येत होती, जी सर्वांनी ऐकली होती, पण पाहिली कुणीच नव्हती. ज्यांनी पाहिली होती ते सांगायला जिवंत राहिले नव्हते. त्या वरातीत विचित्र प्रकारचे लोक होते. काहींचे हात नव्हते, काहींचे तोंड नव्हते, काहींचे फक्त सांगाडे उरले होते. पण त्याला ते पण दिसले, त्याचा छोटा मामा आणि त्याचा मित्र रमेश. पण वरात त्याच्या बाजूने जात होती. कोणी त्याच्याशी बोलत नव्हते, त्याला हात लावत नव्हते की त्याच्याकडे बघतसुद्धा नव्हते. त्याला आश्चर्य वाटलं जोवर त्याने समोर नाही पाहिलं. त्याच्या समोरून एक घोडा येत होता. तसा तो घोडा कमी, त्या घोड्याचा सांगाडा जास्त होता. त्याच्यावर 2 सांगाडे होते. त्याने अंदाज लावला ते नवरा नवरी यांचे सांगाडे होते. पण त्यातलं नवरा कोण आणि नवरी कोण हे सांगणं जरा कठीण होतं, कारण दोघे सारखेच दिसत होते. ती नुसतीच हाडं होती. त्यांची चमडी आणि कपडे कधीच नाहीसे झाले होते. तो घोडा त्याच्या जवळ आला. त्याने पळण्याचा प्रयत्न केला, पण त्याला हलताही येत नव्हतं. तो जागीच खिळून राहिला. त्या सांगाड्याने जोरात तोंडाने श्वास खेचण्यास सुरुवात केली आणि समीरच्या शरीरातून हळूहळू त्याचे प्राण निघू लागले. त्याच्या डोळ्यासमोर अंधारी येऊ लागली. तेवढ्यात त्याला बाबांचे शब्द आठवले. त्याने शिवाचा धावा सुरू केला.
महामृत्युंजय मंत्राचा जाप मनात सुरू केला आणि त्याच्या हाताला चटका बसला. त्याच्या हातातील तो धागा आता खूप गरम झाला होता. त्याने झटकन तो हात पकडला. त्याचे शरीर मुक्त झाले. ती वरात हळूहळू गायब होऊ लागली. त्याला समोर ते मंदिर दिसलं. तो धावत त्या मंदिरात गेला. तिथे बाबांचा अखंड मंत्रजाप सुरू होता. तो बाबांच्या पायाजवळ बसून राहिला. त्याला आता सुरक्षित वाटत होतं. तो तिथेच झोपी गेला. सकाळी बाबांनी त्याला उठवलं. काल रात्री जे झालं त्याला हे स्वप्न वाटत होतं. पण तेवढ्यात त्याचं लक्ष त्याच्या हातावर गेलं आणि त्याच्या हातावर आता तो धागा नव्हता. त्या जागी एक काळं निशाण आलं होतं जे त्या घटनेच्या सत्यतेची ग्वाही देत होता. त्याने प्रश्नार्थक नजरेने बाबांकडे पाहिले. तो काही बोलणार तेवढ्यात एका मंद हास्यासोबत बाबा म्हणाले, काही बोलू नकोस. काल काय झालं हे कधी आठवू नकोस. तुझ्यावरचं गंडांतर आता दूर झालं आहे. तुझ्या हातावरची ही खूण तुझ्यावरच्या शिवकृपेची ग्वाही देत आहे. निश्चिंत मनाने घरी जा. तुझ्यावर शिवशंकरांचं अभयछत्र आहे. समीर वाचला होता, पण ते वराड अजूनही आहे. वाट पाहतय अजून लोकांना त्यात सामावून घेण्याची. तर मित्रांनो, ही गडप झालेल्या वऱ्हाडाची भयकथा तुम्हाला कशी वाटली? तुमचा प्रतिसाद आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.